भेट घेतली आपण काय मंगेश चव्हाणांची मी त्या ठिकाणी भेटली, आमदारांची सगळ्या शेतकऱ्यांची मी त्या ठिकाणी भेटले, 30-35 शेतकरी बिचारे ग्रामीण भागातले त्या ठिकाणी आहेत, त्यांची भेट घेतली, मी त्यांच्याशी बोललो, त्यांनाही धीर दिला, ठीक आहे आता तुम्ही एखादं आंदोलन झालं म्हणून तुम्ही आमदाराला 5-5, 7-7 दिवस जर तुम्ही जर जेलमध्ये टाकत असाल तर हे काही फार भूषण होते की त्यांच्या घरच्या कामासाठी भांडले नाहीत, ते लोकांसाठी भांडले, सार्वजनिक कामासाठीच भांडले त्या ठिकाणी, ठीक आहे शेतकऱ्यांनी काही लोकांनी थोडंसं झालं असेल कमी जास्त बोला चाली, पण याचा अर्थ असा नाही की जाणूनपूर्वक वरतून फोन करून मुद्दाम तुम्ही विरोधी पक्षाच्या लोकांना त्रास द्यायचा, 5-5, 7-7 दिवस त्यांना जेलमध्ये डांबून ठेवायचं, हे असं कधी झालं नाही, आजपर्यंत आंदोलन भरपूर राज्यात होत आहेत चाललेले आहेत, परंतु अशी परिस्थिती मला वाटतं मी पहिल्यांदा बघितलेली आहे की 5-7 दिवस आमदारांना 30 लोकांना त्या ठिकाणी पोलीस कस्टडी द्यायची, त्यांना डांबून ठेवायचं, हे पहिल्यांदा मी बघतोय आणि हे अतिशय निषेधार्थ आहे. एकदा जर जनता अजूनपर्यंत चिडलीन रस्त्यावर कधी उतरली, कोरोना आहे म्हणून आम्ही थोडा संयम ठेवतोय, पण लोकांना जर आवाहन केलं तर 25-50 हजार लोक इथे जिल्ह्याच्या ठिकाणी उभे राहतील एमएसईबीच्या विरोधामध्ये, वीज बिलच्या बाबतीमध्ये. मला वाटतं शासनाने सुद्धा याची गंभीर दखल घ्यायला पाहिजे. हॅलो गाईज, प्लीज लाईक, कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल.